मेगेल वैरी ध्यान दवराची म्हणून कृष्ण सांगता. आणि नेक्स्ट अँड कसं म्हणता, ऑलवेज एंगेज्ड इन माय वर्शिपिंग मी विथ ग्रेट ट्रान्सडेंटल फेथ. हंग फेथ म्हणजे विषय मस्त कसं म्हणताची विशेष कित्याक हंग फेथ नाशा आम्ही इतली दिवस ते भगवद्गीता 18 देवाल वैर फेथ नाशा आम्ही कसं ना भगवद्गीता इतली दिवस ते आम्ही राबनाची हंगा नवा इतली दिवस ते आम्ही ऐकून बैसनाशी कित्याक आम्ही देवाल बगे ऐकत असाची बिकॉज आमके एक फेथ अस देवाल वैरी ना अथौ श्रद्धा अदौ श्रद्धा. एक भक्ती रसामृत सिंधू श्रीला रूप गोस्वामीन बरेल तांत तो कसं म्हणता अदौ श्रद्धा म्हळ्यार स्टार्टिंग इज फेथ. आम्ही एक आध्यात्मिक जीवनांत मुखार वचुका म्हणदल्लारी स्टार्टिंग कसा आमका दॅट इज फेथ. आमका देवाल वैर विश्वास ना जाल्यार आम्ही देवाक पूज करूदात्वा ना हंगा आम्ही देवाक आत पळोवन आसता फोटो ಅಂತ आम्ही पळयत आसाची देवाक कितली चंद कोण तो कसा एक पगडी घालतास देवाल माते वैर ना कितली चंद कोण तो देवाक श्रृंगार शिताचे आम्ही देवस्थान वेंकटरमण देवस्थान वतलेच कितली चंद कोरनु एक कसा बट ते देवाक श्रृंगार शिता कित्याक त्या पत्राचे कुडको म्हणून बायलचे लोक सांगतलेच ना. एक जनाक एक तू देवस्थान वचून सोडला ते जना कसने देवाल बगी विश्वास ना जाल्यार त्या पत्रांत देव त्या पत्तोरशे दिसता जाल्यार तांची पत्तोरू एक भक्ताले दूर हान दवराची तो म्हणता अयो ह्या देव मेगेलो म्हणून तो सांगता ना. त्या फेथ एक कसं की ते डिफरन्स हाडता आमगेल जीवनांत ना. एक जनाक आम्ही कसं आम्ही सांगताच ना शीत केला की घरकडा रांदे केला की त्या देवाले दूर दवराची आणि तुळसी घालाची आणि भोग दवराची ताज मागीर आम्ही खायचे म्हणून. एक देवाल विश्वास नातील जन म्हणतलो हांव दवरला देवाले दुरू आणि भायर येयलो चिके वेळ मागीर देवाल प्लेट कशी अस की तशी अस तुळसी घाला पुरा घाला तशी अस तक कसं दिसता देवान स्वीकार कर नी म्हण दव तक कसं ह्या नॉर्मल फूड ह्या एक कसं ना टाइम वेस्ट करच्यांनी देवा दवरना ताजे की म्हाका वगी दिल्लो असलारी म्हण तांगेल म्हणतात जाल्यार तांची भक्ताला वचून निमगेल्यार तो म्हणता ह्या देवान स्वीकारशिला देवान हातान तोशी हात घालून खावको म्हणना. देव सांगता सकल इंद्रिय तागेल पुरा इंद्रिय कसं अस की त्या देवान तागेल नांका दाखोवन उलोवेत तागेल काना दाखोवन पळोवेत दोळे दाखोवन ऐकू येत ते आमक चिक्के कसं एक मॅजिक शे दिसता यो अशी कोण करताची म्हण जाल्यारी हंग देव सांगता तशी जाता कित्याक मेगेल इंद्रिय भौतिक इंद्रिया मंकी नाही ना. आम्ही 8 चॅप्टर 9 चॅप्टरांत आम्ही शिकल्याची देव म्हणता हांव भौतिक इंद्रिया वशांत ना मेगेल बॉडी कसं अस की त्या भौतिक जगाताच मंकी नाही. आम्ही दोळ्यांत खाली पळोवचें जाता ऐकूचें जायना जाल्यार देव तेगेल प्रत्येक इंद्रिय कसं अस की तांत प्रत्येक कार्य करूं जाता देवान. तशी आम्ही भोग दवरताना आम्ही मंत्रांतूच देवाक कसं ना ते भोग तो स्वीकार करून घेतलो स्मेलांतूच देव ते भोग स्वीकार करून घेतलो पळेल कुडले देव भोग स्वीकार करून घेतलो तो स्वतः येऊन खावको म्हणना. आणि एक मॅजिक कसं ना भोग दवरल मागीर आम्ही भायर चमकलेच कर्टन म्हणून ओपास भितर येऊन पळयताना तशी असता ना. कित्याक तो स्पिरिच्युअल कसं अस की आध्यात्मिक आमगेल प्रेम घेतला ताणे ना. आम्ही 9 चॅप्टरांत शिकून असतलेची ना पत्रम पुष्पम फलम तोयम पुरा दिवे देवाक ना. पत्रम एक पान पुष्पम एक फूल ताण पत्राणी पुष्पाणी म्हण आणि म्हळ्यार संस्कृतांत मस्त ना देवान मस्त म्हाका फूल दावका मस्त पान दावका मस्त तुळसी घालका मेगेल वैरी म्हणून सांगन एक पत्र एक पुष्प एक जस्ट एक फल दी दव तोयम थोडे उद्दा दी तांत एक तुळसी घालून दी म्हाका ते हांव स्वीकार करून घेता म्हणून कृष्ण सांगता ना. ते स्वीकार करून घेवच्याक एक कंडिशन दिता कसं ना यो मे भक्त्या प्रयच्छति जाल्यार म्हाका तुम्ही विथ फेथ विथ डिवोशन म्हळ्यार तुम्ही म्हाका भक्तीन दिल्यार मात्र हांव घेता ना. कितली की टेम्पल आसाची कितली की देवस्थान आम्ही पळयला जस्ट पुजारी येता धाडोन वता ते देवाले दूर दावको जाल्यार खा ना जाल्यार वस म्हण जाल्यार तांची व्हड व्हड देवस्थान दावको म्हणना तुमगेले घरांत तुम्ही
देवाक दिवसाक एक पटी तुळसीक थोडे उदक घाल, देवाक एक ग्लासान, त्या ग्लास कोणे यूज करूनच दुसऱ्यान भक्तीन वचून देवा दवरणार. देव स्वीकारसून घेता, देव स्वतः म्हणता हांव घेता भक्ती, यो मे भक्त्याक प्रयच्छति, यो मे हांव घेता म्हणून कृष्ण सांगता ना. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. फेथ कसन एक डिफरन्स हाडता, एक नॉन डिवोटी एक भक्त नातील आणि भक्ताल मिडल डिफरन्स कसा ना, त्या फेथ देवाल विश्वास त्या मस्त एक होट डिफरन्स. भक्ता एक नासक्ती आणि एक केला असता तांकां देवाल विश्वास ना, तशें जावन तांणी कसं भक्ती करच्या वचनाची इज कन्सिडर्ड बाय माय टू बी द मोस्ट परफेक्ट म्हणून सांगता. आणि एक युक्तमाम, युक्तमाम म्हळ्यार हांगा अर्थ कसा ना, हांगा कृष्ण म्हणता कसा असं की कसा नाही हांव दिल्यार इतली वेळ ते हांव कसं म्हणल्यार भौतिक जगत कशी म्हाका रिलेट जाता म्हणून कृष्णान म्हणल्यार हांव टेस्ट, हांव उदकाच टेस्ट, हांव फायराच तें पुरो म्हणलें कृष्णान बाकी चॅप्टरांत. ते कितें म्हणलो कित्याक की आमी कसं ना भौतिक जगतांत आमी कसं पळयता की त्या कृष्णाक आमी कशी यूज करची म्हणून कळका. एक चंद पूल पळयला आमकां रप्पा एक कळका कसं ना, हे चंद पूल कसं की त्या कृष्णान केल्ला भौतिक जगतांत ताणें पेटोवन दिला पुलाक. तशें म्हणून जाल्यार मागीर त्या पूल कसं की हांव देवाक दिवका उद्दा पील कुडले भक्त कसं लागताची एक भक्त नातिलो एक कसं म्हणताची देवाल विश्वास नातील जन लागता. ह्या खाली एक उद्दा H2O फॉर्म्युला मॉलिक्यूल म्हणून लागता. भक्त कसं लागता टेस्ट हांव कसं फील करतास की उद्दा पील मागीर त्या देवाल एक कसं ना अनुग्रह म्हणून लागता. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आणि युक्त वैराग्य, इवन वैराग्य कसं की युक्त वैराग्य म्हणल्यार कसं ना, कसं एक तुमकां वस्तू मेळला ना, तुमकां देवान दिला त्या वस्तू म्हणून कळका आणि देवान दिला मागीर कसं करका ते वापस देवाक दिवका बिकॉज हिज असेट तुमकां ताण टागेल करून दिला मागीर आमी हावस बापसू कडेन तांणी जॉबाक वस म्हणून तितले दुड्ड दिवन पेटयतात ना. ताजे मागीर घरा वापस येवन कसं करका फर्स्ट ड्युटी कसं ना, आमी कसं एक कमेला दुड्ड आस की तांकां आमी फर्स्ट कोणाक हावस बापसू दिवका ना. तशीच कृष्ण कसं म्हणता हांव येतली पुरा दिला तुका. आमी देवाक जन्म गेल कुडले कंडिशन दिनी देवा तू म्हाका वारी दिवका ब्रीथ करचा, देवा तू म्हाका पिवच्या उदक दिवका नाका. देवाक कळत तुमकां कसं जावका म्हणटा दिता आणि ते आमी कोणा यूज करका देवाकच यूज करका. आणि but those who fully worship the unmanifested, that which lies beyond the perception of senses, the all-pervading, inconceivable, fixed and immovable, the impersonal conception of absolute truth by controlling various senses, at last म्हळ्यार त्या ब्रह्मज्योती ಬಗ್ಗೆ तो सांगतास इतली वेळ ते तागेल पर्सनल फॉर्म श्रेष्ठ म्हणून सांगलो न्हू तो. आता नेक्स्ट कसं म्हणतास दॅट इज ह्या कसं आमी ब्रह्मज्योती म्हणून सांगतास की तू अर्जुना तांतू फिक्स करचे माइंड फिक्स करचे एक लाग घाली एक फिगर दो एक कसं एक वस्तू असल्यारी ताजेवर कॉन्सन्ट्रेशन करचे मस्त इझी ना. आता आमी स्लाइड नाशा हांव खाली अशी उलयता गेल्यार ताजेवर कॉन्सन्ट्रेशन दवरचे कष्ट. ताका आमी कसं करता स्लाइड घालतात ताजेवर पिक्चर्स घालतात एटलिस्ट त्या पिक्चर पळोवन बिनी तू कॉन्सन्ट्रेशन दवरी म्हणून. तर कृष्ण कसं म्हणता कसं एक मेगेल वयर ब्रह्मज्योतीन तू कसं पळोवचें मेळना जस्ट एक लाईट ताजे वयर कॉन्सन्ट्रेशन दवरच्या सेन्स कंट्रोल करच्या आमगेले इंद्रिय भोग कसं कंट्रोल करच्या व्हेरी व्हेरी डिफिकल्ट. आणि त्या पूर केल मागीर एट लास्ट कोणा वचुका तुवा एट लास्ट देवाकच मेळका न्हू तुवा. ताजे की बेस्ट कसं ना भक्ती योग करी डायरेक्ट देवाल सेव करतास तू ब्रह्मज्योती दावन ध्यान घाल मागीर तुका ज्ञान मेळ मागीर ताजे मागीर तू विग्रह सेवा येवच पावच की जस्ट डायरेक्टली तू देवाक एक तागेल नाव काण तू देवाल एक सेव करचे बेस्ट म्हणून सांगता. नेक्स्ट क्लेशोदिकर तेषां अव्यक्ता सक्तचेतसां अव्यक्ता हि gatir dukkam desamanta. For those whose mind are attached to the unmanifested impersonal feature of the Supreme, advancement is very troublesome. Krishna kasa म्हणता
हा आम्ही एक ब्रह्मज्योतींतू कसं नाही मला जस्ट एक लाईट ताजेर कॉन्सन्ट्रेट सांगताच ना तुमगेल ಮತ್ತೆ तुमगेला निडला वैरी कॉन्सन्ट्रेट करायची तुमगेला नांकावेर कॉन्सन्ट्रेट करायची आणि ते एक सुप्रीम एनर्जी कसं असकी ताजेर ध्यान दवराची योग करायची म्हणून सांगताची दलरी हांग कृष्ण कसं म्हणता इट्स व्हेरी ट्रबलसम म्हणारी अव्यक्ता व्यक्ता म्हणा कसं पर्सनल अव्यक्ता म्हणा कसं इम्पर्सनल म्हणारी व्यक्त नसतिलो ताजेर तुम्ही ध्यान घालचे गेल्यारी मस्त कष्ट आमगेल दोळे कसं आमक म्हणला की तांत आम्ही आता एक्झाम्पल एक सनच कॉमन सेन्साचे एक्झाम्पल पळय आम्ही एक चंद्राचे चंद्र रात्रीचे चंद्र दिसतो ना चंद्र तक्के एक आम्ही पळयला री आमगेल दोळे कसं करताची ताजी चंद्रा वैर आशिल आकार पुरा पळोवचे सुरू सत्य आकार असतो तांतू ना त्याला आमगेला मन आणि दोळे कसं अस की त्या केदना एक आकार पळोच तशी स्ट्रक्चर त्या मन आमगेला आमगेल दोळे कसं अस की त्या आकार पळोच खातीर एक स्ट्रक्चर केला ना तशीच आमगेल मन कसं अस की त्या आकार वैरी फिट त्याला निराकार कसं अस की आम्ही सांगताची निराकार निराकार कसं निराकार म्हणारी निराकार म्हणा देवाक भौतिक आकार तागेला आकार कसं अस की ताका आकार असं आणि तागेला आकार कसं अस की त्या आध्यात्मिक आकार न कृष्ण म्हणता मेगेल भौतिक शरीर कसं अस की त्या आध्यात्मिक मेगेल शरीर आणि मेगेल आत्मा तसं नाही फरक जाल्यार हंगा भौतिक आम्ही पुरा कशी आमगेल शरीर आणि आमगेल आत्मा कसं अस की दे आर टू डिफरंट थिंग्स शरीर मरत आत्म मुखार होता तशी देव तो परमात्मा आणि ब्रह्मज्योती त्याला आकार नातील एक फॉर्म कसा अस की त्या पळोवचे गेल्यारी कष्ट असत म्हणून सांगता ना ओके तर नेक्स्ट कसं म्हणता for one who worships me gives up all his activities unto me and being devoted to me without deviation engaged in devotional service always meditate upon me who has fixed his mind upon me O son of Pritha for him I am swift deliverer of from the ocean of birth and death ना हंगा कृष्ण कसं म्हणता मेगेल वैरी ध्यान गलरी हा स्वतः येऊन तुमका डिलिव्हरी करता म्हणारी कसा ना भवसागर आम्ही म्हणताच ना जन्म मृत्यूचे चक्र भवसागर दाखवून हाव तुमका बाहेर वरता म्हणून कृष्ण सांगता हंगा न कृष्ण हा भौतिक जगताक सृष्टी केला ताण तश्मंदाल मागिरी तगेल आम्ही ध्यान गलरी कशी आम्ही भौतिक जगात दाखवून बाहेर होताच आणि हंगा कृष्ण मुखारी श्लोकान सांगता कशी आम्ही तागेल वैरी ध्यान घालत आणि कंची कंची टाईप आरे देवाल वैरी ध्यान घालत म्हणून कृष्ण सांगता मय्या एव मना आदस्त्वा मयि बुद्धिं निवेशय निवाशिष्यासि मां मय्येव अतः ऊर्ध्व न संशय आणि कृष्ण कसं म्हणता Just fix your mind upon me, the supreme personality of Godhead, and engage all your intelligence in me. Thus you will live in me always without a doubt. हंग कृष्ण कसं म्हणतास फर्स्ट एक उत्तर सांगतो कसा ना कशी आम्ही देवाल वैर एक ध्यान घालतो म्हणून कृष्ण सांगता दॅट इज अनन्य भक्ती यात कसं म्हणतास की हडोड आम्ही भक्त पळेला तांनी ना आम्ही प्रल्हाद महाराज ना बली महाराज आणि कोण शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराज त्यांनी पुरा टॉप मोस्ट त्यांनी आणि बेस्ट कोण वृंदावनाची गोपी ना यशोदा मैया नंद बाबा त्यांनी एक क्षण कृष्णाक विसरला ना जस्ट फिक्स युअर माइंड अपॉन मी फर्स्ट कृष्ण कसं म्हणता केदनाय मेगेले विचारांत असू का तुम्ही म्हणून कृष्ण सांगता त्याला ते आमगेल करंट पॉसिबल असवा ना आमगेल मन कसा ना केदनाय दुसरे विचार आमगेल मनात येत असता हे कसं अस की अनन्य भक्ती त्या टॉप मोस्ट भक्ती वृंदावनाची गोपी त्यांनी केदनाय
उडगास करता आशिल्ले राती कृष्णाले उडगास यशोदामय्या तिक एक क्षण कृष्ण पळय नाशिल्ले रावचे जायना देवा कृष्णाल ಬಗ್ಗೆ ऐकनाशिल्ले कृष्णाल ಬಗ್ಗೆ आलोचने भक्ती आणि तांणी केदनाय कृष्णा लट्टू आसताची म्हणून कृष्ण सांगता. सेकंड टाइप कसा नसा सेकंड टाइप आता चित्तं समादातुं न सांक्नोषि मयि स्थिरम् अभ्यास योगेन ततो माम इच्छाप्तुम धनंजया. कृष्ण कसं म्हणतात, माय डिअर अर्जुना, ओ विनर ऑफ वेल्थ, इफ यू फिक्स युअर माइंड अपॉन मी विदाउट डिव्हिएशन, राईट, हंगा कृष्ण कसं म्हणतात, तुक्क पक्ने हंगा मिगेल वैरी ध्यान गलच्या दायनी मंडलरी कसं करे तू मेगेल वैरी. आता फर्स्ट कसं म्हणता अनन्य भक्ती विषय सांगता ना. सेकंड कसं म्हणता हंगा दॅट इज बिनी तू मेगेल वैरी कसा ना विश्वास नांदावो जस्ट तू मेगेल वैरी केदना उडगास करू दायना दलर कसं करत. नेक्स्ट दॅट इज रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स म्हणारी एक कसं नाही आमगेला एक प्रिन्सिपल्स कसं दिला की चॅन्टिंग करी म्हणतात ना आम्ही केदनाय देवाल बगे म्हळ्यार एक बीट्स घ्यानी चॅन्टिंग करी मंगळारती अटेंड करी दव कसं नाही कशी एक गुरून सांगितलं दव एक स्वामीन सांगितलं आम्ही ऐकलं दॅट इज ऑल्सो फाईन म्हणता. तुम्ही केदनाय मेगेल बगे उडगास करू जायना इट्स ओके वाडना. तुम्ही केदनाय मागेल वैर उडगास करना दलरी वाडना दलर एटलीस्ट त्या डिवोशनल सर्विस त्या भक्ती सेवेंतू कसं पुरा एक विषय येते की प्रसाद केदनाय मेगेल कते दिवच्या होडाने कीर्तन करची देवाल कतिरी देवाल बग्गे ऐकत अशा त्या पुरा तुम्ही कर का म्हणून कृष्ण सांगता. ते फॉलो कर का गुरुन एक सांगेल ते फॉलो कर का म्हणतो कृष्ण. दॅट इज साधना भक्ती. आता अनन्य भक्ती झाला साधना भक्तीत सांगलो. नेक्स्ट कसं ना अभ्यासेपि असमर्थोसी मत्कर्मा परमो भव मदर्थम अपि कर्माणि कुर्वन् सिद्धिम अवाप्यसी. कृष्ण कसं म्हणतास नेक्स्ट अनन्य भक्ती दाय ना म्हणतो कित्याक तुगेल मन डिस्ट्रॅक्ट जात असतं म्हणा. ओके मन डिस्ट्रॅक्ट जात असलं तर का साधना भक्ती मला प्रॅक्टिस करता करता प्रॅक्टिसिंग भक्ती म्हणतात ना. प्रॅक्टिस करता करतात ना आम्ही कसं ना मे बी आमका पूरा आम्ही 108 टाइम्स देवा उडगास करिशनाचे ना जाल्यार एटलीस्ट साधना भक्ती एटलीस्ट करच्या एक क्रम खातीर बिनी आम्ही ते कर का म्हणून कृष्ण सांगता. ताज मागीर कसं ना नेक्स्ट कसं म्हणता बिनी त्यावेळी करू दायना म्हण जाल्यारी मेगेल खातीर एटलीस्ट काम करी म्हणता. आता मस्त कडेन मंदिर पुरा जातपासाची आमगेले एक इस्कॉनान तो मंदिर जातस ना एटलीस्ट तुमका ताजे एटलीस्ट करू दायना म्हण जाल्यारी एटलीस्ट देवाल खातीर काम कराची म्हणता. निष्काम कर्म योगा विदाउट एनी डिव्हिएशन म्हळ्यार दुसरे कसं इच्छा नाशा जस्ट निष्काम कर्म योगा दडवा खातीर नाही देवाल खातीर म्हणून एक काम करच्या दॅट इज श्रेष्ठ. यत् करोषि यद् अश्नासि यद् जुहोषि ददासि यत् तपस्यासि कौन्तेय तत् कुरु स्वमदर्पणम्. कृष्ण कसं म्हणतात, ओ सन ऑफ कुंती, all that you do, all that you eat, all that you offer and give away, and as well as all the austerities that you perform should be done as an offering unto me. tat kuru swa mad arpana. आणि कृष्ण कसं म्हणतात मद अर्पणा. तुम्ही कसं यत करोशी कसं केलं की यद अश्नाशी यद जुहोशी ददासी यत म्हणजे तू कसं खातस की त्या देवाक एक प्रसाद रूपार देऊन पुढे त्याच मागीर ग्रहण करका आणि कसं करतस की त्या फर्स्ट घेऊन यत करोशी कसं करतस की त्या देवाल खातीर करका म्हणत कृष्ण. आणि कसं यज्ञ आणि कसं यज्ञ याग कसं करतस की त्या फर्स्ट देवाल खातीर करका मेगेल खातीर करका म्हणून कृष्णांक सांगता. देन यू हॅव टू ऑफर अनटू मी म्हणता. अथै असक्तोसी कर्तुम मद्योगम आश्रिता सर्वकर्मा फलत्यागम तथा कुरु यतात्मवान.
हंग कृष्ण कसं म्हणतास आता निष्काम कर्म योग कसा म्हणतो कृष्ण तू कसाने कर्म करतस की ते मिगेल खातीर करी बिना म्हळ्यार कसाने एक काम भावना नाश म्हणून कृष्ण सांगता नेक्स्ट कसं म्हणता एटलीस्ट त्यावेळी करू जाय ना फर्स्ट अनन्य भक्ती म्हणता मिगेल वेरी एक कसं ना ध्यान घालाची सेकंड कसं म्हणता तुगेल मन मिगेल वेरी इंटरेस्ट ना दलता की एटलीस्ट एक कसं ना रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल कोण की एक सांगील खातीर बिनी ते करी म्हणता तेव्हाही दायना म्हणता ताजे मागीर कसं ना मग दुसऱ्यान सांगिला मग ते फॉलो करू जाताना सकाळी पडून चॅन्टिंग करू जाताना दवो चॅन्टिंग करतास जाल्यार तांणी सांगील मट्टा करू जाताना इट्स ओके जाल्यार एटलीस्ट निष्काम भावनांत बिनी तू काम करी म्हणता म्हळ्यार कसं ना विथाउट एक्सेप्टिंग द रिटर्न्स म्हळ्यार देवाल करे दाखोवन कसं ना एक्सेप्ट ना अशें म्हळ्यार आम्ही देवाक फ्री जावन करच्या देवान एक बिझनेस टायपार न्ही एक हाऊस कशी चेडलाक केन्ना एक चंद कोरून सांद दाखोवन होडतय पोसित असता ती कसं रिटर्न दाखोवन हाऊस कसं चेडला दाखोवन रिटर्न दाखवा नाका प्यूर लव न्हू ते आम्ही देवाक तसं एक प्रीती करका म्हणून कृष्ण सांगता तेव्हाही धायना मिगेल करे निष्काम भक्ती योग करू दाय निष्काम कर्म योग करू दायना असं वाढना देव ताका एक ऑप्शन दिता कसं करका तू केल्लेलं कर्म कसं अस की ताजे एटलीस्ट रिझल्ट हाणू म्हाका दी म्हणून ना तशी त्या एक कृष्ण हांग म्हणता नेक्स्ट कसं म्हणतं कृष्ण श्रेयो हि ज्ञान अभ्यासच ज्ञाना ध्यान विशेष्यते ध्यानात कर्म फल त्याग शांतिर अनंतरम हंग कृष्ण कसं म्हणता if you cannot take to this practice then engage yourself in the cultivation of knowledge better than knowledge however is the meditation better than meditation is renunciation of the fruits of action for such a renunciation one can attain peace in mind हंग कृष्ण नेक्स्ट कसं म्हणता एटलीस्ट तुम्ही भक्ती योग करू दायना जाल्यार वाढना भक्ती योग नाका तुम्ही एटलीस्ट ज्ञान योग थ्रू भक्ती योग याची म्हणून इतली टाइम कसं म्हणलं डायरेक्ट भक्ती योगाच्या विषयी सांगलं कृष्ण निष्काम कर्म योग ते भक्ती योगा विषयी सांगतो कृष्ण ताजे मागीर कसं सांगता एटलीस्ट डायरेक्ट येवचे दायना जाल्यार इनडायरेक्टली बिनी मेगेला याची म्हणून कृष्ण सांगता कशी हाव एक नॉलेज घेऊन नॉलेज घेतले मागीर आम्ही अल्टिमेटली कसं म्हणता कृष्ण वेदेश सर्वेश म्हळ्यार अल्टिमेटली पुरा वेदाचे समराइज कसं ना कृष्ण देव परम पुरुषा म्हणून कळता ते घेऊन एटलीस्ट ज्ञान घेऊन मागीर मेगेला घ्यायची दवो तुमगे कर्म फल कसं अस की ते मेगेला दिवन ताज मागीर एटलीस्ट डिवोटी असोसिएशन मेळून ताज मागीर मेगेला याची दवो सिद्धी पावन ताज मागीर तुमका कसं अस की नेक्स्ट कसं म्हणता नेक्स्ट लाईफार तुम्ही भक्तार जन्मांत भक्ताल घरांत जन्म येता म्हणून कृष्ण सांगता ना ते तीन ऑप्शन दिता कोणाक भक्ती सेवे करू जायना मग डायरेक्ट देवाला सेवे करू जायना तशी जावन आम्ही अशी वत्ताची कशी इनडायरेक्ट वे जावन जाल्यार कृष्ण कसं म्हणता श्रेष्ठ कसं ना मेगेल नाव जप कराची म्हणून कृष्ण सांगता थ्रू ज्ञाना ध्याना म्हणून कृष्ण सांगता नेक्स्ट one who is not envious about who is a kind friend to all living entity, who does not think about himself as a proprietor, who is free from false ego, equal both happiness and distress, who is always satisfied and engaged in the devotional service with determination, and whose mind and intelligence are in agreement with me, is very dear to me. हंग कृष्ण कसं म्हणता आता भक्ताल एक क्वालिटी सांगच्या सूर करता कृष्ण हंग भक्ताल क्वालिटी कसं ना ताका दुसऱ्याल वैरी ईर्षा ना जलस ना तो दुसऱ्यांक पळोवन नेक्स्ट कसं ना तो खंयचेय एक ओनर म्हूण लेखून घेना हांव एक व्हडलो ओनर मेगेलेच ह्या पुरा म्हूण एक अहंकार ना तागेला मिथ्य अहंकार ना नेक्स्ट कसं ना ताका सुख आणि दुःख कसं ना सुखी एक कित्याक आम्ही सेकंड चॅप्टरान ऐकून आसच्या पूर्ण सुख दुःख ते कसं अस की तेत असताची आमगे जीवनात जाल्यार धीरा कोण एक गतशील जन एक भक्त कसं अस की ताका हांतू कसं ने फरक पडना कशी फरक पडना तो केन्नाय देवाल वयर तागेलें ध्यान कसं अस की देवाल वयर आसता मेगेल कर्म कसं अस की हांव करता वता देवा मेगेल
अकर्म म्हळ्यार देवाल खातीर केल्लो पुरो कर्म अकर्म म्हण सांगता हांव ते कर्तव्य देवा मुखार चिंतूक पळोवंक म्हण तागेल एक जीवनांत तो एक तशी तो तागेल जीवन साक्षीत असता हू इज ऑलवेज सॅटिस्फाईड आमगेल एक मन आमी कशी कंट्रोलार दवरची म्हण मस्त जन निमगे ताच मगेल मन कंट्रोलार येताना कित्याक आमगेल मन डिससॅटिस्फाईड केन्नाय ताका एक असं ना एक चड दावका म्हण ना आमगेल मन केन्नाय कसं एक पोझिशन आमी दिवन आसताच तुगेल एक 5,000 तुगेल आसता दुसऱ्याला 10,000 म्हण आमगेल मन केन्नाय 5,000 सॅटिस्फाईड आहे ना आमगेल केन्नाय मन कसं ना तागेलं तितलंच मेगेलं तितले ना म्हण आमगेल मन तर श्रीकृष्ण कसं म्हणता आमगेल मन ना कंट्रोलार हाडका जाल्यार हांव कसा दिला की तान सॅटिस्फाय जावका तू फर्स्ट म्हण कृष्ण सांगता नेक्स्ट कसं ना सॅटिस्फाईड अँड एंगेज्ड इन डिवोशनल सर्व्हिस जस्ट मन कसं सॅटिस्फाईड कशी जावचे साध्य कृष्ण म्हणता मेगेल भक्ती केल्यार मात्र तुगेल मन सॅटिस्फाय जाता कित्याक भक्ती ना जाल्यार निर्बंधे कृष्ण संबंधे म्हळ्यार कसं ना आमगेल एक वर्ल्डांत कसं आस की ते कृष्णाल दाखवून विपरीत जावन पळयल्यार कसं नाही कृष्णाल कनेक्शन ना म्हण पळयल्यार आमी कसं सांगताची तांत आमकां सॅटिस्फॅक्शन मेळना ह्या भौतिक जगतांत कसं पुरो आस की त्या देवान केल्ला देवाल वैरी देव कृष्णान केल्ला म्हण एक कसं ना एक संबंध असल्यार आमी त्या संबंध देवाल वैर पळयल्यार आमी केन्नाय कसं ना देवाक मस्त प्रिय जाताची म्हण कृष्ण सांगता न्ही हांव तांकां मस्त प्रिय आनी तांणी म्हाका मस्त प्रिय he for whom no one is put into difficulty and who is not disturbed by anxiety who is steady in happiness and distress is very dear to me and कृष्ण कसं म्हणता नेक्स्ट that is मेगेल एक भक्त कसं आस की तागेल अनेक क्वालिटी कसं ना ताका खंयचे एक डिफिकल्ट पोझिशनांत घाली म्हळ्यार ताका खंयचे एक डिफिकल्ट म्हळ्यार कष्टाची एक स्थिती आयल तकी म्हाका विसरना आम्ही मस्त जनात नियोफायट नवे नवे एक कसं भक्ती करचे सूर केले दवा भक्ती अति ह्या जन्मांत आम्ही भक्ती करचे सूर केले म्हणल्यार गलाच आमकां तितली इजी ना देवाल वयर तितले विश्वास येवच्याक कसं एक सान एक कसं जाल्ल्यार ना मस्त जनांक आमी पळयला स्टार्टिंगार येताची देव देव म्हण सांगून मागीर कसं एक सानची देवान टेस्ट दिल तांगेल फॅमिलीन की कसं की एक टेस्ट दिता तेन्ना कसं जाता देवाल वयर विश्वास उठून येता जाल्यार कृष्ण कसं म्हणता मेगेल भक्त कसं आस की हांव खंयचे डिफिकल्ट पोझिशन आसूं तो म्हाका विसरना ही इज नॉट डिस्टर्ब्ड बाय द एंग्जायटी ताजे कसं प्रेशर आस की कष्टाचे ताजे वयर ताका डिस्टर्बन्स आसना केन्नाय खुशेर आसता कित्याक तो केन्नाय म्हाका तागेल हार्टान दवरून घेतला ताणें म्हणून कृष्ण सांगता हांगा एक भागवतांत ताका स्टोरी येता ईश्वर तागेल बायलेक दुर्गा देवीक पायार बसोन भागवतम सांगता आसता तशी अनेक एक भक्तोची ना ईश्वर कसं ना वैष्णवानां यथाशंभो केन्नाय भागवतम आसता तागेला आनी नारद तांणी आनी पुरो आयकूच येताच ते आनी ताका दाखून चित्रकेतू महाराज तांणी तो एक विमानांत येता आसता आनी तो पळयता ईश्वर पार्वतीक पायार बसून भागवतम सांगता असो म्हण तो हसता एक वैष्णव आनी एक वैष्णव मेळताना असल पुरो एक कॉमेडी दावत असल पुरो दावचे स्वाभाविक आनी ऋषी मुनींक तांतून कसं फरक पडना कित्याक वैष्णव उलोवन घेताना तांणी कित्याक मध्यांत येवका म्हण तशी चित्रकेतू महाराज तो एक व्हडलो कसं वैष्णव असता देवाल एक व्हडलो भक्त असता आनी ईश्वर गोत्त असता ईश्वर समेत म्हणता ओके तू कसं मजा केली की म्हाका कसं फरक पडटना जाल्यार तो कसं म्हणता तू तुगेल बायलेक पायार बसून तू भागवतम घेतास म्हण हसता ईश्वर तर लायटली घेता ताका कसं म्हळ्यार एक वैष्णव केन्ना अनेक वैष्णवाक किडोचे की हसोचे की असता जाल्यार पार्वतीक दुर्गाक कोप येता आनी ती म्हणता तू मेगेल इन्सल्ट केला निमित्ती तू नेक्स्ट जन्मांत कसं जाता असुर जाता म्हण आताच तू असुर जाता म्हण सांगता तो वृत्तासुर जाता जाल्यार हंगा जाल्यार तो इमिडिएटली तिगेल पायार पडता आनी सांगता तू कसं म्हणता की म्हाका तें दायत कित्याक तू कसं म्हणता की त्या असुर जावची कसं ना असुर म्हळ्यार अधम म्हळ्यार आशिल्ल्यान तू लोवेस्ट असुर न्हू तांकां बुद्धी आसना कसं आसना असुर म्हळ्यार देवाल विपरीत जावच्या म्हण हंगा
तो वृत्तासुर तो चित्रकेतू महाराज कोणस की तो देवील पायर चिंपोण सांगता तू दिल्लाल मग श्राप दावन असताला जाल्यार असुरा जन्मान समेत हांव देवाल उडगास करची तशी दत्त मिगेल जन्म कित्याक हांव भक्त देवाला म्हूण सांग आनी तो थंयच्यान वता आनी तेगेल जन्म वृत्तासुर दावन येता ईश्वर त्या टायमार दुर्गाक सांगता तू इतले दिवस ते म्हाका चंद दिसतशली जाल्यार आजी तो भक्त कोण आशिल की तुगेल पायार पडलेलो तो म्हाका आनीक चंद दिसलो कित्याक तेगेल हार्टा भितर कसो आसा की तो देव आसा खंयचें सिच्युएशन आसा ताका देवान देवाक उडगास करना अशें बशेल न्ही तो न्हू एक श्राप मेळ्ळो तुका नेक्स्ट जन्म इमिडिएटली तुका कसो की एक होड दावचेर आसा जिवनांत घटना जाल्यार आमी कसो ना देवाक विसोवन सोडताचे देवाकच उलटा राखताचे जाल्यार भक्त कसा ना प्रत्येक सिच्युएशनान देवाक पळयताचे वन हू इज नॉट एनवियस अबाउट अ काइंड फ्रेंड ना आता आमी सांगला मागीर तो केन्ना एक तागेल डिटर्मिनेशन फिक्स्ड असता म्हणून हांगा सांगता A devotee who is not dependent on the ordinary course of activity, who is pure, expert, without care, free from all pains, who does not strive for some result, is very dear to me. And Krishna कसा म्हणता नुसतीची कसाने एक विषय आगताना ह्या करच्या ताजवेरी विषय घालच दव ताजवे तो फुल कसा ना व्यर्थ करचे टाइम वेस्ट करचा तसल कसा नाही असा ना फ्री फ्रॉम ऑल पेन्स आता ह्या भौतिक दुखी म्हणून सांगचे हंग आध्यात्मिक समेत असता ना आमगेले आम्ही जप करना शाशी दिवस त्या दिवस आम्ही आता एक जप करता म्हणू शकता की निमगून पळाव्यात कसा ना एक जप केलेला दिवस तुमगेल सकाळी पुढे एक जप दाल्ला असला री तांगेल दिवस कशे होता आणि एक जप करना अशें त्या दिवस तुम्ही चुकून जप करनी म्हणून दाल्ला त्या दिवस तुमगेले एक जीवन कशी एक वता म्हणून आम्ही जस्ट निमगून पळयला री तांणी सांगताची कसा ना आज हांव जप करनी सकाळी तशें जावन म्हगेल पुरा दिवस लायक आसता की म्हगेल इंट्रस्ट नाशिल्लो कित्याक ते दुखी दितशें म्हाका कित्याक हांव देवाल नांव काणी सकाळीची म्हणून तांचे एक जप केला मनशाक निमगेल्या री तो म्हणता सगळो दीस हांव एक सकाळी उठोन देवाल जप केला री मिगेल आनी मुखार येवचे दिवसाचे कसं नाही घटना आसा ते कितले वायट असो हांव देवाक उडगास करता त्या दिवस म्हणून तसं एक सांगताचे नेक्स्ट वन हू नायदर ग्रास्प प्लेजर ऑफ ब्रीफ नॉर नायदर लेमेंट्स ऑर नॉर डिझायर्स who renounce both auspicious and inauspicious thing is very dear to me. Papas ह्या भक्तालेच क्वालिटी हांग कसं म्हणता ऑस्पिशियस और इनऑस्पिशियस हांग प्रल्हाद महाराजाला एक एक्झाम्पल पळयल्यार आमी कशी प्रल्हाद महाराज तो कशी तेगेल्या जीवनांत ऑस्पिशियस इनऑस्पिशियस म्हळ्यार एक पटी प्रभुपाद जाले दुरू कोणके येवन म्हणल्या प्रभुपाद म्हगेल जीवनांत मस्त कष्ट आस म्हाका जप करू जाताना म्हाका घरतूल जप करू सोडतानाची म्हूण सांगलें तर प्रभुपादान म्हणलें ओ वय तुगेल घरतूल कसा तुका मारून घालता म्हूण सांगलें तुका विष दिता म्हूण सांगली वा देव तुका एक हस्ते सकल म्हळ्यार मारून घालताच हस्ते पाया सकल मारून घालताच म्हणलें देव कोणाक किडनॅपर्स हाण तुका मारून घालताच म्हणून सांगले वा घरतुला तर ते भक्तान सांगलें ना प्रभुपाद म्हगेल जीवनांत तू असल कसं घटन दाय न्ही म्हणता दुश्मन जाल्यार तुका जप करची कितें कष्ट जाता प्रल्हाद महाराज 5 वर्ष चलो तेगेल बापूस कोण असुरवर्या म्हळ्यार असुरांत श्रेष्ठ असुर जाल्लो प्रल्हाद महाराज जाल बापूस तसल बापूस असताना पूत कसं करतस देवाल उडगास करतस धैर्यार देवाल उडगास करतस तर गोतस हांव करची कसं नाही चुकी ना म्हणून ते धैर्य तशी प्रभुपाद म्हणता प्रल्हाद महाराज तसल धैर्यवान आशिल्लो आम्ही एक सान भक्त आमक चिक्के एक कसा ना कॉन्फिडेंस असो का देवाल वैर चिक्के फेथ असो का कसं कष्ट येईल की देव अस हांव जस्ट एक ट्राय कर का ना निमित्त मात्र भवसव्य साचीन कृष्ण अर्जुना कसं म्हणता मिगेल निमित्त दा म्हणून तशी इन्स्ट्रुमेंट हांव कसं करताच की करता होताच त्याला फेथ देवाल वैर असो का आमगेल विश्वास कसं की देवाल वैर असो का कसं जालत की देव पळता इनऑस्पिशियस और ऑस्पिशियस प्रल्हाद महाराजाला आम्ही जीवन भौतिक जगात दाखवून एक भौतिक दृष्टिकोन दाखवून पळयला रे कितली इनऑस्पिशियस तेगेल बापूसो असुरवर्य आणि तेगेला सुತ್ತमुत्तू आशिल्ला तेगेला कोण पाची असकी ती होलिका ना
पुच्छुगान तक्का स्वतः जवळच्या गेली अवसूल कारण विशिक दिवेशीला आम्ही एक भौतिक दृष्टिकोनातून पळताना पुरा इनऑस्पिशियस म्हणजे अशुभ ना तसं एक घरांतू आम्ही जीवन करच्या काही आमगेल कल्पन करच्या काही कष्ट जीवन करता म्हणे कल्पन करच्या की आमके कष्ट ना तसं एक परिवार त्याला प्रल्हाद महाराज तो भक्त शिला आणि तो केदनाय देवाल बगी एक देवालवर एक विश्वासशील तक्का ना आम्ही समेत आमगेल जीवनात कसं केलं की आमगेल एक भौतिक जगात सक्सेस दो आध्यात्मिक जगात सक्सेस कसं असकी त्या देवाक देऊ का आणि कसं प्रॉब्लेम असतं की आमका त्या देवाक सांगून सोड आम्ही सक्सेस येताना आमगेल म्हणून सांगतात कष्ट येताना देवान दिल्लाल म्हणून सांगतात तेच तशी करूनच तसल त्या भक्ताल क्वालिटी नाही आणि हंग अंबरीश महाराजाला एक स्टोरी पळायला री आम्ही पुढे सांगून अशा पुरा अंबरीश महाराज आणि दुर्वास मुनी तग्याल मिडल ಅಂತ एक युद्ध झालं जाऊ कसं ना तका दुर्वास महर्षिक तक कोप आयला आणि अंबरीश महाराजाक मारून घालता म्हणून सांगून एक असुराक सृष्टी केला आणि कसं झालं अंबरीश महाराजाक देवालवैर कितली फेथ अशील म्हळ्यारी सुदर्शन चक्र देवाक केदनाय सुदर्शन चक्र कसं देवाक परमिशन निमगून येत ना सुदर्शन चक्र तो एक भक्तची देवाल सुदर्शन ना एक भक्त अनेक भक्ताक कसं कष्ट जाताना पडताना सैसून घेवच्या जायना सुदर्शन चक्र देवाला एक परमिशन निमगिन अशे दो तितल्या एक भक्ताक प्रोटेक्ट करका म्हणून एक मनांत आशिल्लो कसं जाता धावून येऊन त्या असुराक मारून घालता आणि कसं ना दुर्वास मुनी मागशी धावून तो आणि दुर्वास मुनी पुरा जनाक पुरा ब्रह्माक निमगिला ईश्वरा निमगिला विष्णूक निमगिला ना सुदर्शन चक्र कोणाला विष्णू म्हणता पण हे केस मेगेल आणि सुदर्शन चक्राला नाही हे केस कोणाला अंबरीश महाराजाला तशी तू अंबरीश महाराजाला गी वचूनुची पायार पडका कित्याक हा भक्त पराधीन म्हणते विष्णू कसं ना हा भक्ताल अंडर हंग कसं कृष्ण म्हणतात ही इज व्हेरी डिअर टू मी म्हणारी हा भक्ताल अंडर भक्त कसं करते की ते श्रेष्ठ कित्याक तो केदनाय मेगेल बग्गेची म्हाक लायक जावची तशी करता तशी दुर्वास मुनी कसं म्हणता तू अंबरीश महाराजाला पायार वचून पडका तेदन मात्र अंबरीश महाराज म्हणता हांव कसं चूक केला असला म्हाका माफ करी म्हणून सुदर्शन चक्राक मागशी पेटता तितले हंबल आता मी हंगा पिक्चरांत पळयला रे अंबरीश महाराज कोण म्हणून निमगेला आमकां इमिडिएटली कळतं कित्याक भक्ताल स्वभाव कशें आसता पेंटिंगांत आमकां दिसता ना भक्ताल स्वभाव कशें आसता म्हणून दिसता आणि दुर्वास मुनी कोण म्हणून हांगा कळता ना दुर्वास मुनी योगी ना आम्ही पळयला स्टार्टिंगार योगीला सिद्धी आस जाल्यार कसं प्रयोजन कोप कंट्रोल करू जाताना भक्त तागे लागी सिद्धी कसं आसेशना जाल्यार भक्ती आसता तागे लागी Next, he who follows this imperishable path, who is completely engaged with himself with faith, making me the supreme goal, is very, very dear to me. म्हणजे कृष्ण कसं म्हणता मक्काची एक गोल आमगेला एक गोल असतं ना गोल ओरिएंटेड म्हणताचे एक बिझनेस आणतो गोल असो का आमगेल जीवन आणतो म्हणून सांगतात कृष्ण कसं म्हणतात त्या पुरा गोल सोडी त्या पुरा गोल कसं जाता तुमका कसं ना भौतिक चक्रांतू गोल गोल गुंडेत असत म्हणारी हंगाची कसं ना आजी म्हाका ह्या दावका त्या दावका म्हणून गेल मन कसं की गुंडेत असता जाल्यार कसं म्हणता मेक मी द गोल म्हणारी म्हाका तुम्ही कसं एक उद्देश म्हणून केला रे देवा खुशी करचे मेगेल उद्देश जाल्यार तसल भक्त मेगेल ते श्रेष्ठ म्हणून कृष्ण सांगता ओके हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे ओके सो हाँ कसं ना देवाल ಬಗ್ಗೆ 12 चॅप्टर अंतो मस्त एक कॉन्फिडेन्शियल एक विषय सांगतो कृष्ण ना कसं ना केदनाय मिगेल विषयारी उडगास दवरता सुका आणि केदनाय मक्काच उडगास करका कसं ज्ञान असं की त्यावेळी मिगेल कतिरी यूज करका कसं कर्म करतास की ते मिगेल कतिरी करका दावताची रिझल्ट एटलिस्ट म्हाका दिवका आणि केदनाय मिगेल नाव चॅन्ट करता असो का एक भक्तींत आम्ही कशी प्रोग्रेस जावच्या चॅन्टिंग द होली नेम ऑफ द लॉर्ड ना जप केल्यार मात्र ना अदो श्रद्धा
आमगेल भितर एक श्रद्धा कशी आसच्या साध्य एक फेथ कशी आसता देवाल वयरी थ्रू चॅन्टिंग म्हळ्यार एक आमगेल फेथ आसता कशी आमी कॉन्स्टंट दवरता देवाल वयरी एक फेथ कसो आस कित्याक मोर्त केला ಪಟ್ಟಿವ್ನ ಕೆಲವು ಜನಾಲಂತೂ ಮಸ್ತ್ ಬೆಳ್ಟೆ ಅಸೆಶ್ನ ಕೈಕಿ एक कडेन चुकू नाका ते कशे आमी केन्नाय आमगे जीवन आता देवाल ಬಗ್ಗೆ ಹುಡುಗಸ್ करता अशें